ही आम्ही खरी करतो. तर ती निवेद केल्याशिवाय आम्ही हे करत नाही, खात नाही. असा पण असा पण निवेद केल्याशिवाय नाही. हो मग काकडो पेटतो, काकडो ठेवणार ना. काकडो म्हणजे काय असता? काकडो म्हणजे मुठळा ठेवायचा, त्याच्यावरती वात गोड तेलाची ती पेट. ती कशासाठी? ती चाळेगतीसाठी. असं असता. एवढा सगळा करूचा लागता. ब्राह्मण गुळ खोबरा जनगे म्हणतात ते का. जनाबाई असं एवढ्या सगळ्यांचा करूचा लागता. भारी कामा मग. नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे वाजलेत 11 किती 11:30 झाली असती. आम्ही आता चढला खायच्या साड्यावर रे, लिंब्याच्या साड्या. त्या काय त्या साड्यावर चढला. ही बघा जोगलवाडीच्या. आणि ही घाटी बघा केवढी आता एवढी घाटी चढा आणि परत वर पुढे मॉप चला जा. गेल्या वर्षाच्या व्हिडिओत बघितला असाल तुम्ही. तर हे भुईमुग लावतात. आता सगळा काढून झालेला. आता का आणि त्याचं काहीतरी आज वर जेवणाचा प्रोग्राम आहे म्हणून जाऊचा. आणि थंयच आजूबाजू काहीतरी पुणग्या, त्याचं पण भुईमुगच. पुणग्याचा शोध घेऊन चालला. भुईमुग काढता आता. तर आता जाऊया किती शेंगे काढल्या नसते. आणि आता वेगळी शेती करू दम लागाक लागलो. सरळ जाम यो कठीण. आमच्या त्या साड्यापेक्षा तो उचा जास्त. पोट कमी होऊन जाऊ का काय. तर आता थंयच भेटाया. बघूया कोण कोण भेटतं आता आणि काय काय चालू आता. आणि जेणे घेऊन गेल्या वर्षाचा व्हिडिओ बघितलाच नसतात त्यांनी आधी जाऊन ते बघा. मस्त व्हिडिओ येतो आणि मग येऊ बघा. चला तू चल, मी येते. काय आला बैल ते जाती दुनिये भटक मारा काढती आमचं. मग आता जा तू. फोन लाव आणते. तू येतच ना वर परत. मी बघते आधी ह्यांचा बघते. हे तुका माहित नाही हे मारण काढती. मग आता येऊ मी. तू कशा घेता मी जाऊ. बाकी काय याच्याकडे वाढी गेली. तर आता गडबड झाली. आमची ढोरा जरा वाट चुकली आणि दुसरीकडे गेली आहेत. तर बाबल्याची धांदल झाली. बाबलो गेलो आता त्यांका शोधूक. मग आता माका एकट्याकच जाऊचं लागत एवढ्या लांब. एक तर मला वाट माहीत नाही. तर बघूया कशी वाट शोधत जाऊया. हे आमचं सोडून आहे त्यामुळे माका जास्त माहीत नाही. वर्षातून काहीतरी एकदा फेरी होता. बाबल्यागच कधी कळत नाही ही वाट. गेल्या टायमा गेलेला हरवलेला. आता बघूया हळूहळू जाऊन गावतात काही सगळी. चला. हॅलो, जेवणाचा झाला की नाही? ए आता हय 2 वाटी आहेत. एक उजव्या हाता का एक डाव्या हाता का? 2 गडगे सोडलं. गडगे नाही अजून. आता वर इलय. हा पण 2 वाट. एक उजव्या साईड गेली एक डाव्या साईड. उजव्या साईड की डाव्या साईड येऊ? घाटी चढून पुढे हा घाटी चढल्या आताशी वर इलय आता. सो डाव्या हाताने जाऊ नको. उजव्या हाताने येऊ ना. सरळ येऊ. हा चालत. काय करतात आधी सांग. अरे वा, नशीब माका दिसलं कोणतरी. तर वाट माका कळत नव्हती अंत्याकडे. तुझी काय आहे? काय लावलेलं? आणि ही काय आहेत? पूनमनी काय आहेत? कोणता काढू किती काय माहिती. वर काहीतरी करतात ना. काय माहिती असतं उमळात मोहनवाडी पैकी. हा त्यासाठी येत वाटतं ती. आता जेवण मेन वरच मध्य देवळात गेलं नाही आज नाही. गावकी सपली चपली म्हणून आता साड्या यार. अरे यो बघ ह्या इला बघ बरा झाला. बाबा वाट कळत नव्हती. एवढं पटापट इल. फायनली वाट बरोबर मला सापडली आहे. थोडी वाट सापडली. पुढची आता वाटेत ह्या इला अंत्यन ते का पाठवल्यान.
कारण की बाबल्याचा मधीच काय जरा ह्या झाला ना, त्याची ढोरा हरवली, तो गेलो. तर आता पूर्वा येईल माका पुढची वाट दाखवू. तर हे जेवण झाला का चालू हा? चालू झाला नाही ना? नाही होता ना? होता साक्षी हा? नाही. चला माझा थंय भेटा डायरेक्ट. बराच चालत येईलच गो. वाडी एक पाणी नाही दादा. पाऊस मग पाऊस शाळा नाही तुका? हा तर मग हय काय करत? आज निवेदा मग रजा टाकून येले. रजा टाकून मग आज काय काम नाही शेतीचा? नाही आज फक्त जवान म्हणूनच हा? मग निवेदा मग तेवढ्यासाठीच दिला हो. असा? माका वाटलं काय तुमचं राहुला बाकी. म्हणजे आज फक्त जेवायचं आणि जायचं परत. हा. म्हणजे दुपारी जाणार तुम्ही घराकडे हा. जेवण झाल्यावर? हा. वा एवढ्या झाईत आज जेवणाची जागा आणतो काय मग? ते काय तकडे गेलेत कळशी ठेव पाणी. मग काय काय मेनू बनवलास? पाणी हा म्हणजे आज फक्त जेवचंच प्रोग्राम हा? हा आज काम नाही. मेनू काय काय केला? डाळ, गोडी डाळा, भोपळ्याची भाजी, खीर आणि भात एवढंच आहे. हो अंत्या. अरे काय काय आज फक्त जेवचं प्रोग्राम हा? शेती करतो ना हम्म. त्याच्यासाठी निवेद करायचो दरवर्षीचा प्रोग्राम वर्षात. मग आपल्या साड्यावर पण करूच लागतं तकडे की एकच येऊ? नाही, प्रत्येकाक 3 निवेद वाटून दिले तिघांका. तिघांका आमका म्हणजे? होय सर मंगेश गाड्यांक तकडे आणि आमका तुमका तकडे भराड्यात करत असा. आणि कोवळेकरांक मरडेत. पाणी आणलंय, पाणी काय लाकडं आणलंय. पाणी काय आणून लागता? पाणी लय लांब झरी जावचा लागता झरी. हा आता गेल्या टायमाक हा. गेला होता तकडनं पाणी आणला. हो ह्या जवळ आपण मग ते माका वाटलं थंय कोंडा. थंय लय लांब जाऊ काय, वाईट जरा जाऊ काय. यंदा माप जनत बरोबर वाटेत मग दिसले. अजून शेती आटपली नाही लोकांची. यंदा सगळं लेट आहे ना? आता गेल्या वेळी एवढ्यात सगळं झालेला होता. हो हा हे कोपरे होत. कोपरी मोठा तळा होता केवढा तरी. हे 4 भाग केले. हे 4 होते, 2 खाली. मग ही तुमचीच जागा या काताळ बिताळ जागा? मग कलमा लावू शकतोस तू. काय कापर पाणी खाया. हा पण पाणी नाही मग ह्याच्यासाठी हे फक्त पावसातच मग तुझे? पावसातच पाणी हया दाखवतोय. ह्या चढ्यावर ना आपल्या चढ्यावर पण जाऊ शकतात. हा ह्या केवढा असं पाणी? अरे मोपा एवढा एवढा कोला पाणी असतं काढलंच तरी. मे महिन्यात पण पाणी असतं. हा पण लय नाही आटत नाही पाणी अजिबात. कायमचा थयच असता पाणी. मग शेती आटपली तुझी सगळी? करत पुरा केला सगळा. मग आज निवेद आदमी भावाची 2 वर्ष येतात ना. किती वाडी दाखवची लागतात? वाडी किती दाखवची लागतात? दाखवती. किती पानं असतं मग ती सगळी? वाडीची 5 पानं. एका पानावर काकडो, एका पानावर तांदूळ. भात कापू केला तर हेच जेवतो. कोणी येता? पाटील नाही जेवण करावं लागतंय का? ना मग सांगतो जेव घेऊ. अच्छा आकडलं हो जेवण करावं लागतं. अरे तू बी आज पानावर काय ही कसली पानात मग? ही केळीची. होय तुका केळीची पानं खैसून गावली? घराकडनं आणली. ती चवळीची मांगराकडनं आणलं. निवेद नाही असं असता. ती मांगराकडनं आणलं. हे 5 कोणाकोणाचे असतात म्हणजे?
ते असले ठिकाणदाराची एक ठिकाणदाराचो एक गावच्या देवाचो हां असे असतात. ह्यो तांदळाचो कोणा उलट ठेवा पान उलट ठेवा ब्राह्मण पान उलट ब्राह्मण ठेवा आमच्याकडे जेवित नाही ना. पान उलट करून ठेवा हा तर काही शिजो. हां बाकी हे आमच्याकडनं जेवण आम्ही निवेद केलेलो. हा उतरायला लागता. हो मग काकडो पेटतो काकडो ठेवणार ना. काकडो म्हणजे काय असता? काकडो म्हणजे मुठळा ठेवायचा त्याच्यावरती वात गोड तेलाची हां आणि ते पेट ती कशासाठी? ती चाळेगतीसाठी. असं असता? हा एवढा सगळं करूचा ह्यो लागता? ब्राह्मण हां गुळ खोबरा जनगे म्हणतात ते का. हा जनाबाई असं एवढ्या सगळ्यांचा करूचा लागता? हा भारी कामा मग. ही आम्ही खरी करतो. तर ती निवेद केल्याशिवाय आम्ही हे करत नाही, खात नाही. असा पण हा असा पण हा निवेद केल्याशिवाय नाही. मग ह्यो भात बीत आता झालेला ह्याचा तांदळाचो की नाही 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 त्या ना? कारणाचं नाही. हा. चालताना कठीण हा. पाणी सोडू. निवेद उलट ठेवत असणार गायचं वर बंद करून ओ निवेद सोयन ठेवतो पान फिरवा. फिरवता बस चालताना कठीण आहे. तो आज ठेवले म्हणजे झालं. नाही भेटत तेल घातलं कठीण राहताना. आपण हळद आहे तर ही बघ गायची वाडी आता घेऊन जाणार तू? आम्ही काय नाही तिकडे गाव गाईत नेऊन दाखवणार हां काय बरोबर हां ठीक आहे. तेव्हा माझ्या दुकान मित्रांनो आता बघितलं तुम्ही वाडी दाखवायचं काय प्रोग्राम असतो तो इकडच्या ठिकाणदारासाठी जिथे ते शेती करतात तिकडच्या ठिकाणदारासाठी त्यांना द्यावं लागतं. दरवर्षी ती परंपरा चालू आहे ती त्याप्रमाणे त्यांनी केल्या आणि आता ते स्वतः सगळे आता वर जेवायला बसतील ते बघूया. ती खय चालल्यास आता? मुंगळत रे सगळं हां काय जग करी व्हायची खाली यावा. भाजी मोपा. नाही आम्ही खायला जेव्हा खाणार कोण हे तू हे का बरोबर बसणार आता. तुम्ही नंतर भात घालू. किरबिर घाला. भाऊजीने डाळ घ्या. बाहेर तू बसलो नाही बस ना. हो चला येताच ना तुम्ही? ए चल. काम नाही तर तो मुंगवा काय ता. नाही माका पुणग्याकडे पण जाऊचा मग घराकडे जाऊचा. चल बाय बाय. तुमचं काय पुणग्याच्या बाजूला जा तुम्ही ना माझा पवारांच्या तैसून पुणग्याकडे जाऊ वाटा ना. तर मित्रांनो आता जेवचं प्रोग्राम झालो इलेल्या यांचा बघू फक्त पण जेवण पण झालं माझं आणि आता पुणग्याकडे चाललं आहे. पुणग्याची वाट काय मला माहीत नाही ते पाटील आता घेऊन जातात. पुणगे काय करतात बघूया. पुणग्याचं आता जेवचो डॅम झालेलो असतात ना हो. चला ऊन बघा किती आता तापता सगळा.